Students, yesterday you have attended the lecture, and in that lecture I have given the introduction about the chapter wave optics. In that we have learned about different theories. There was one theory, corpuscular theory, and one more theory, that was wave theory. Okay, and wave theory was widely accepted over the corpuscular theory, but yet the scientists are confused what actually light is. अजून सुद्धा सायंटिस्ट कन्फ्युज आहेत की नक्की लाईट म्हणजे काय, बरोबर. तर आता आपल्याला वेव्ह थेअरी ऑफ लाईटचा जर विचार करायचा असेल, म्हणजे ह्युगेन्सच्या वेव्ह थेअरीचा, तर आपल्याला वेव्ह फ्रंट आणि वेव्ह नॉर्मल याबद्दल डिटेल शिकावं लागेल. त्याचबरोबर एक्सप्लेनेशन ऑफ द फिनॉमिनन ऑफ रिफ्लेक्शन ऑफ द लाईट अँड एक्सप्लेनेशन ऑफ द फिनॉमिनन ऑफ द रिफ्रॅक्शन ऑफ द लाईट, एवढं आज आपल्याला शिकायचं आहे. So first of all, let us illustrate the idea of wave surface and wave front. आपण पहिल्यांदा ही वेव्ह सरफेस आणि वेव्ह फ्रंट काय आयडिया ही समजून घेऊया. इथं तुम्हाला हा एक इलेक्ट्रिक बल्ब दिसतोय, म्हणजे हा आहे तुमचा सोर्स ऑफ लाईट. and you know that the waves are continuously emitted from the source of the light. You are observing these are the waves continuously emitted from the source of the light. and after a certain time, म्हणजे जर ह्या लाईटची व्हेलॉसिटी सी आहे असं म्हणालो आपण, आणि टी इतका जर टाइम असेल, तर या प्रत्येक वेव्हनं जे ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स आहे ते आहे सी इंटू टी. ओके, आणि सी इंटू टी एवढ्या डिस्टन्सवर असणारे हे सगळे पॉइंट आहेत, आणि त्या सगळ्या पॉइंटना जोडल्यानंतर आपल्याला इथं जे मिळालेलं आहे तो एक सर्कल आहे. ओके, मग वेव्हफ्रंट म्हणजे नक्की काय, तर वेव्हफ्रंट इज द लोकस ऑफ द पॉइंट. सर्कल हा एक लोकस आहे. ओके, सो वेव्हफ्रंट इज द लोकस ऑफ पॉइंट्स ऑफ मीडियम. हे सगळे जे पॉइंट आहेत हे या मीडियमवर आहेत, ह्या मीडियम मधले पॉइंट आहेत, आणि तिथे ह्या सगळ्या वेव्स पोहोचलेल्या आहेत. मग ह्या पॉइंटचं वैशिष्ट्य काय, काय वैशिष्ट्य आहे यांचं, तर विच रिसीव्ह लाईट ऍट सेम टाइम. म्हणजे बरोबर टी इतक्या टाइम नंतर ह्या वेव्स इथं पोहोचलेल्या आहेत, म्हणजे ह्या वेव्स या प्रत्येक पॉइंटवर पोहोचण्यासाठी लागलेली वेळ आहे सेम. अजून काय वैशिष्ट्य आहे, तर दुसरं एक वैशिष्ट्य आहे की ते सगळे पॉइंट हे सेम फेज मध्ये आहेत. सेम फेज मध्ये आहेत. सेम फेज म्हणजे काय, तर वेव्ह ट्रॅव्हल करत असताना त्या क्रेस्ट आणि ट्रफ असे ट्रॅव्हल करतात, म्हणजे अल्टरनेटली क्रेस्ट आणि ट्रफ तयार होतात. तर हा जो पॉइंट आहे, हा प्रत्येक पॉइंट आहे एक तर क्रेस्ट पोहोचलेले आहे किंवा ट्रफ पोहोचलेला आहे. तुम्ही सांगितलं तर पुढे शिकवतो, आधी गप्पा मारून घ्या. सर आवाज घुमतोय काय कळणार. आता येते का आवाज व्यवस्थित? येतोय सर. ओके, so what is wavefront? Definition of wavefront is the locus of points of medium which receive light at same time and which are in the same phase. आता सेम फेज म्हणजे काय, तर तिथं सगळीकडे क्रेस्टच पोहोचेल किंवा ट्रफ पोहोचेल. आता हे जे वेव्हफ्रंट आहेत त्यांचे काही टाइप्स आहेत. त्यातला पहिला टाइप आहे स्पेरिकल वेव्हफ्रंट. आता स्पेरिकल वेव्हफ्रंट कशामुळे मिळतो, तर पॉइंट सोर्स मुळे मिळतो. स्पेरिकल वेव्हफ्रंट हा पॉइंट सोर्स मुळे मिळतो, म्हणजे जसं की सन. सो वी कॅन कन्सिडर सन ऍज अ पॉइंट सोर्स. ओके, अँड इट इज ऍट अ फायनाइट डिस्टन्स, म्हणजे डिस्टन्स आपण मोजू शकतो. नाउ सन इज नॉट ऍट अ फायनाइट डिस्टन्स, इट इज ऍट इनफायनाइट डिस्टन्स, but still we can consider it as a point source. Now let us see, this is a electric bulb, so this is a point source. Okay, and around it what this yellow circle you are observing. Okay, so this is a spherical wavefront. Sphere is a three-dimensional figure. Sphere ही three-dimensional figure आहे, ती आपण दाखवू शकत नाही, पण इथं स्पेरिकल वेव्हफ्रंट दाखवताना हे सर्कल काढलेलं आहे. ओके,
Now, what you observe here, this is a spherical wavefront and these are the rays of the light. त्याला आपण पुढे जाऊन wave normals असं म्हणणार आहे. And these are the points at which wave reaches simultaneously. The wave surface so obtained is a part of the sphere called spherical wavefront. म्हणजे पूर्ण स्पियर न घेता त्याचा छोटासा जरी पार्ट घेतला तरी त्याला आपण स्पेरिकल वेव्हफ्रंट असंच म्हणतोय. ओके, सो दिस इज अ स्पेरिकल वेव्हफ्रंट. म्हणजे फॉर एक्झाम्पल इमॅजिन करा, तुम्ही एक फुटबॉल असतो की नाही, फुटबॉल तो जर तुम्ही इमॅजिन केला तर तुम्ही फुटबॉल बघितला असेल की तो एक पूर्ण स्पियर आहे, पण तो जोडलाय कशाने, आपण छोट्या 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 तुकड्यांनी जोडलेला असतो, बरोबर. त्याची शिलाई दिसते की नाही तुम्हाला. पण त्यातला एक पर्टिक्युलर तुकडा म्हणलं तर आपण काय म्हणणार, तो त्या स्पियरचा भाग आहे ना. म्हणजे तो फुटबॉल एक पूर्ण स्पेरिकल वेव्हफ्रंट आहे आणि त्याचा तो एक तुकडा, त्याला आपण काय म्हणायचं, स्पेरिकल वेव्हफ्रंट. अंडरस्टँड. आणि आपण फिगर मध्ये स्पियर दाखवू शकत नाही, गोल दाखवू शकत नाही, म्हणून आपण इथं काय दाखवलेलं आहे, वर्तुळ दाखवलंय, सर्कल दाखवलंय. म्हणून त्याला तुम्ही सर्क्युलर वेव्हफ्रंट असं नाही म्हणायचं, तो स्पेरिकल वेव्हफ्रंटच आहे. अंडरस्टूड. तुम्ही व्हिडिओ मध्ये थंब दाखवला तरी मला कळेल की अंडरस्टूड, किंवा मग चॅट मध्ये थंब दाखवला तरी मला कळेल की अंडरस्टूड. अंडरस्टूड. ओके. So now what happens here, you see these rays are continuously growing. Now these rays आपण म्हणतो हे लाईट रेज आहेत, पण त्यांच्यासाठी आपण एक वेगळं नाव दिलंय, त्यांना म्हणलं जातं वेव्ह नॉर्मल. WN म्हणजे काय, वेव्ह नॉर्मल. ओके, सो these rays are moving out, means wave normals are moving out from the source of the light, and this is your first wavefront. This is spherical wavefront. Now after that there is one more wavefront. This is also spherical wavefront. Again there is a spherical wavefront. Means these wavefronts are continuously propagating. हे wavefront पुढे पुढे असे जातच राहणार आहेत. आणि तुमच्या एक लक्षात येईल की स्पेरिकल वेव्हफ्रंट ना हे जे वेव्ह नॉर्मल आहेत ते परपेंडिक्युलर आहे. काय आहे, परपेंडिक्युलर आहेत. रिलेशन लक्षात ठेवा, वेव्ह फ्रंट आणि वेव्ह नॉर्मल एकमेकाला नेहमी परपेंडिक्युलर असतात. आता पुढचा टाइप आहे प्लेन वेव्हफ्रंट. आता प्लेन वेव्हफ्रंट ऍज सच काही असतं का, प्लेन वेव्हफ्रंट म्हणून काही असतं का, तर त्याचं उत्तर आहे प्लेन वेव्हफ्रंट असं काही नसतं. जसं स्पेरिकल वेव्हफ्रंट असतो, पण खूप मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा, म्हणजे आपण मगाशी जे उदाहरण घेत होतो की सन, तर सन इज अ पॉइंट सोर्स आय सेड, बट इट इज वेअर इट इज ऍट इनफायनाइट डिस्टन्स. म्हणजे जर तुमचा तो पॉइंट सोर्स फायनाइट डिस्टन्सवर असेल तर जो तुम्हाला वेव्हफ्रंट मिळेल तो असेल तुमचा स्पेरिकल वेव्हफ्रंट. पण जर तो सोर्स इनफायनाइट डिस्टन्सला असेल तर जो मिळणारा स्पेरिकल वेव्हफ्रंट आहे तो खूप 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 मोठा आहे. आणि त्या एवढ्या मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा एक छोटासा भाग आपण काय म्हणून कन्सिडर करतो, प्लेन वेव्हफ्रंट म्हणून. काय म्हणून कन्सिडर करतो, प्लेन वेव्हफ्रंट म्हणून. येस. So when any source is at a distance infinite, say sun, when point source is at an infinite distance, ray of light are parallel to each other. ओके. आता हे रॅडियली आलेले आहेत बाहेर, परंतु ते इतक्या दुरून आलेले आहेत की ते जवळजवळ आपल्याला काय दिसतात, पॅरलल दिसतात. ओके. So when any source is at an infinite distance, the small portion of the wave surface appears to be plane, and this is called as plane wavefront. प्लेन वेव्हफ्रंट कोणाला म्हणायचं, तर जेव्हा सोर्स खूप लांब असतो, इन्फायनाइट डिस्टन्सवर असतो, तेव्हा खूप मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा एक छोटासा भाग असतो, त्याला आपण प्लेन वेव्हफ्रंट म्हणून कन्सिडर करतो. ह्याच्यामधले जे हे वेव्ह नॉर्मल्स आहेत किंवा रेज आहेत ते एकमेकाला पॅरल असतात आणि त्याचा हा खूप मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा हा काय आहे, छोटा भाग आहे, हा काम करतोय प्लेन वेव्हफ्रंट म्हणून. ओके. मग असे प्लेन वेव्हफ्रंट सुद्धा काय असतात, एकानंतर एक असतात. म्हणजे हा झाला पहिला प्लेन वेव्हफ्रंट, परत हा दुसरा प्लेन वेव्हफ्रंट, याच्या पुढे अजून प्लेन वेव्हफ्रंट असू शकतो. इज इट क्लिअर. मग हा तुमचा आहे ओल्ड प्लेन वेव्हफ्रंट आणि हा आहे तुमचा न्यू प्लेन वेव्हफ्रंट. अंडरस्टँड. ओके. Now what is the distance between these two plane wavefronts? So it is a CT. C म्हणजे velocity of the light आणि T म्हणजे time. म्हणजे या दोन वेव्हफ्रंट, या वेव्हफ्रंट पासून या वेव्हफ्रंट पर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला टाइम T आहे, वेलॉसिटी ऑफ द लाईट C असते. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे डिस्टन्सचा फॉर्म्युला काय असतो, वेलॉसिटी इंटू टाइम. ओके. नाउ in diagram
on paper, in textbook or in notebook, you can represent the plane wavefronts like this. These are the wave normals. This is the old plane wavefront. This is the new plane wavefront, and wave normals are, yes, perpendicular to the wave front. नाव सिलेंड्रिकल वेव्हफ्रंट. आपल्या घरामध्ये जी ट्यूबलाइट असते, म्हणजे त्याला आपण म्हणतो लिनियर सोर्स. इलेक्ट्रिक बल्ब असतो त्याला आपण काय म्हणतो? पॉइंट सोर्स. सनला आपण काय म्हणतो? पॉइंट सोर्स. तसं इथं तुम्हाला सिलेंड्रिकल वेव्हफ्रंट मिळणार आहे. तो लिनियर सोर्स मुळे असतो, म्हणजे ट्यूबलाइट मुळे असतो. ओके, आता दिस इज अ इलेक्ट्रिक, येस, दिस इज अ ट्यूबलाइट. We can call it as a linear or slit source also. Okay, this is tube light. Now around this tube light the wavefront is cylindrical. एक cylindrical wavefront तयार होतोय तो. This is again a 3-dimensional figure. आता इथून हे बाहेर पडलेले कोण दिसत आहेत? रेज ऑफ लाईट, म्हणजे कोण? वेव नॉर्मल. आणि हा जो दिसतोय हा कोण आहे? वेव फ्रंट. मग वेव नॉर्मल आणि वेव फ्रंट काय एकमेकाला? परपेंडिक्युलर. व्हेरी गुड. ठीक आहे. आता हा त्याचा काय? ह्या पूर्ण सिलेंड्रिकल वेव्हफ्रंटचा हा छोटासा काय आहे? भाग आहे. इट इज अ पार्ट ऑफ द सिलेंडर. It is a part of that cylindrical wavefront. So when linear source is at a finite distance, the small portion of the wave surface appears to be cylinder and is called as a cylindrical wavefront. So this is a cylindrical wavefront. So again after this there is one more cylindrical wavefront. Okay, always remember wavefront and wave normals are perpendicular to each other. Okay, just we have learned the concept of wave normal. स्लाइड मागे की डेफिनेशन लिहून घ्यायचे. नाही नाही, लिहून काय घेऊ नका. जेवढं जमेल तेवढेच पॉइंट आउट करा. नंतर हे लेक्चर तुम्हाला शेअर होते स्वतः लगेच. ओके सर. पुन्हा तुम्ही बघू शकता. ओके, येस सर. wave normal. So what is wave normal? The perpendicular drawn at any point to the surface of the wavefront. Wavefront ला तुम्ही कुठेही परपेंडिक्युलर काढला. आता हा वेव्हफ्रंट आहे, हा एक पॉइंट घेतला आणि इथून त्याला काय काढला? परपेंडिक्युलर काढला. तर तुम्हाला माहिती आहे की कोणत्याही सर्कलला रेडियस ही परपेंडिक्युलर असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की वेव्ह नॉर्मल हे रेडियस सारखे असतात. ओके, द परपेंडिक्युलर ड्रॉन एट एनी पॉइंट टू द सरफेस ऑफ द वेव्हफ्रंट विच शोज द डिरेक्शन ऑफ प्रोपेगेशन ऑफ लाईट. ओके, आणि हे वेव्ह नॉर्मल हे नेहमी कुठल्या दिशेने असतात? द डायरेक्शन ऑफ द प्रोपेगेशन ऑफ द लाईट, दॅट इज अवे फ्रॉम द सोर्स ऑफ द लाईट. ओके, येस. मग वेव्ह नॉर्मल कुणाला म्हणायचं? द परपेंडिक्युलर ड्रॉन एट एनी पॉइंट टू द सरफेस ऑफ द वेव्हफ्रंट which shows the direction of propagation of light is called wave normal. आता स्पेरिकल वेव्ह नॉर्मल काय असतो? तर तो स्पेरिकल वेव्हफ्रंट असतो. त्या स्पेरिकल वेव्हफ्रंट मध्ये जे काढलेले वेव्ह नॉर्मल असतात त्यांना म्हणायचं स्पेरिकल वेव्ह नॉर्मल्स. ओके, वेव्ह नॉर्मल्स आर डायव्हर्जिंग इन नेचर. आणि जो स्पेरिकल वेव्हफ्रंट असतो त्याचे जे असतात ते वेव्ह नॉर्मलचे अलॉंग द रेडियस असतात. त्यामुळे ते एकमेकापासून काय जात असतात? दूर जात असतात. डायव्हर्जिंग म्हणजे काय? तर असे एकमेकापासून ते दूर जात आहेत. अलॉंग द रेडियस आहे त्यामुळे असे एकमेकापासून काय जात आहेत? दूर जात आहेत. राईट, म्हणून त्यांना काय म्हणायचं? डायव्हर्जिंग. येस, सी, these are moving along the radius and they are separated, they are going away from each other, so we call that they are diverging. Now think about this plane wave normal. आता प्लेन वेव्ह नॉर्मल कसं असणार आहे? तर ते एकमेकाला काय असणार? तर हे वेव्ह फ्रंट आहेत ते एकमेकाला पॅरलल आहेत आणि वेव्ह नॉर्मल्स त्यांना परपेंडिक्युलर असतात. म्हणजेच वेव्ह नॉर्मल स्वतःलाच किंवा इतरांना काय असतात? पॅरलल असतात. त्यामुळे लक्षात ठेवा की प्लेन वेव्ह नॉर्मल मध्ये वेव्ह नॉर्मल्स आर ऑलमोस्ट डिरेक्टेड पॅरलल टू इच अदर. मग हा तुमचा ओल्ड वेव्ह फ्रंट आहे आणि हा तुमचा न्यू वेव्ह फ्रंट आहे आणि हा तुमचा कोण आहे? वेव्ह नॉर्मल आहेत आणि वेव्ह नॉर्मल एकमेकाला परपेंडिक्युलर आहे. नाउ थिंक अबाउट द सिलेंड्रिकल वेव्ह नॉर्मल्स. आता सिलेंड्रिकल वेव्ह नॉर्मल्स काय असतील? येस, ते तर सर्कल म्हणलं, सर्कलचा विषय आला की ते डायव्हर्जिंगच झाले. राईट, सो वेव्ह नॉर्मल्स आर डायव्हर्जिंग नेचर अँड पॅरलल टू इच अदर. आता हा काय विषय आहे की इथं तर तुम्हाला ते पॅरलल दिसत आहेत. राईट, बरोबर की नाही? म्हणजे एकाच पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये जर तुम्ही बघाल, एकाच पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये, तर तुमच्या लक्षात येईल की हे वेव्ह नॉर्मल्स एकमेकाला पॅरलल आहेत.
पण आता एकाच वेळेला या अलॉंग द सर्कल जाणारे जे वेव्ह नॉर्मल्स बघाल ते मात्र तुम्हाला असे रॅडियली आउटवर्ड दिसतील. कळते तुम्हाला? म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही एक असं चक्र सायकलचं जे चाक असतं ते जर तुम्ही बघितलं तर ते सायकलच्या चाकाचे जे सगळे स्पोक्स आहेत त्यांना तुम्ही जर वेव्ह नॉर्मल म्हणलं तर ते काय आहेत एकमेकाला म्हणजे रॅडियल आहेत त्यामुळे ते डायव्हर्जिंग आहेत. पण एक सायकलचं चाक त्याच्यावर दुसरं चाक त्याच्यावर तिसरं चाक असं जर बघितलं तर खालच्या चाकातले स्पोक्स आणि वरच्या चाकातले स्पोक्स हे एकमेकाला काय दिसतील तुम्हाला पॅरलल दिसतील. म्हणजे सिलेंड्रिकल मध्ये पूर्ण एका प्लेन मधले जे एका पर्टिक्युलर प्लेन मधले जर तुम्ही वेव्ह नॉर्मल्स घ्याल तर ते रॅडियली आउटवर्ड आहे डायव्हर्जिंग आहे. ओके आणि एकाखाली एक जर तुम्ही बघाल तर ते वेगवेगळ्या प्लेन मधले बघितले तर एकमेकाला काय दिसतील पॅरलल दिसतील. तर हा तुमचा एक सीईटी साठी डिस्कशनचा पॉइंट होऊ शकतो. ओके आता आपण बघितलं की वेगळ्या वेगळ्या टाईपचे वेव्ह फ्रंट्स आहेत. त्यामध्ये आपण पहिल्यांदा स्पेरिकल वेव्ह फ्रंट बघितला, त्याच्यानंतर आपण प्लेन वेव्ह फ्रंट बघितला आणि सगळ्यात शेवटी आपण सिलेंड्रिकल वेव्ह फ्रंट बघितला, राईट? मग हे वेव्ह फ्रंट कसे काढायचे, हे वेव्ह फ्रंट कसे ड्रॉ करायचे, हे कशी आली ही कन्सेप्ट, तर यासाठी हायगन यांनी एक नियम सांगितलाय, त्याला आपण हायगन्स प्रिन्सिपल असं म्हणतो. हायगन्स प्रिन्सिपल. आता व्हॉट इज हायगन प्रिन्सिपल? कारण हायगन काय सांगतोय की लाईट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ वेव्स आणि मग इनफायनाइट डिस्टन्स पासून या वेव्ह कशा आलेल्या आहेत तर टप्प्याटप्प्याने आलेल्या आहेत आणि ते वेव्ह फ्रंट्स म्हणून आलेले आहेत असं हायगन म्हणतोय. मग त्यासाठी तो काय सांगतोय बघा की कन्सिडर ए पॉइंट सोर्स. एक पॉइंट सोर्स घेतला, ठीक आहे, दिस इज अ इलेक्ट्रिक बल्ब, दिस इज अ पॉइंट सोर्स, वी कॉल इट ऍज अ सोर्स ऑफ प्रायमरी वेव्स. ओके, हा जो पॉइंट सोर्स आहे, सोर्स ऑफ लाईट आहे, हा प्रायमरी वेव्सचा सोर्स आहे. म्हणजे इट इमिट्स प्रायमरी वेव्स इन ऑल डायरेक्शन्स. आता याच्यामधून काय मिळाले आहे तुम्हाला सगळ्या प्रायमरी वेव्स मिळाल्या, ठीक आहे. आता अकॉर्डिंग टू ह्युगेन ऍट ए फायनाइट डिस्टन्स इट गिव्हज अ स्पेरिकल वेव्ह फ्रंट. एका पर्टिक्युलर डिस्टन्सवर तुम्हाला हा पूर्ण असा स्पेरिकल वेव्ह फ्रंट बघायला मिळेल, ठीक आहे. मगाशी आपण एक्सप्लेन केलेला आहे. आता ह्या स्पेरिकल वेव्ह फ्रंट वरचे हे जे सगळे पॉइंट आहेत त्यांचं वैशिष्ट्य काय असतं? येस, दे आर ऍट ए सेम डिस्टन्स फ्रॉम द सोर्स ऑफ द लाईट अँड दे आर इन द सेम फेज. म्हणजे यांचं प्रत्येकाचं सोर्स ऑफ लाईट पासूनचं अंतर सेम आहे आणि ते इन फेज आहेत. म्हणजे इथं पण क्रेस्ट आहे, इथं पण क्रेस्ट आहे, इथं पण क्रेस्ट आहे, याला म्हणतात सेम फेज. Now every point on this wave front acts like a secondary source, secondary point source. Yes, हे ह्युगेननं सांगितलंय आपल्याला. काय सांगितलंय की ह्या वेव्ह फ्रंट वरचा प्रत्येक पॉइंट, या वेव्ह फ्रंट वरचा प्रत्येक पॉइंट स्वतः काय करतोय, एक सोर्स ऑफ लाईट सारखं बिहेव्हिअर करतोय. मग तो काय स्वतः सोर्स ऑफ लाईट नाहीये. म्हणजे जसं आपण सूर्य म्हणतोय की सूर्य हा काय आहे, येस, इट्स अ प्रायमरी सोर्स ऑफ लाईट. आणि नंतर चंद्राला आपण काय म्हणतो, चंद्राला स्वतःचा प्रकाश असतो का? नाही. तर चंद्रावर जो सूर्याचा प्रकाश पडतो तो तिथून रिफ्लेक्ट होतो. आपण चंद्राला म्हणतो काय, सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. मग असं ह्युगेनचं म्हणणं काय होतं की ऑल प्रिव्हेंडिंग ल्युमिनिफरस इथर नावाचं एक मीडियम आहे आणि ते मीडियम असल्यामुळं त्या मीडियमचा प्रत्येक पार्टिकल जो आहे तो पण सोर्स ऑफ लाईट सारखं काम करतो. त्याला आपण नाव देतो काय, सेकंडरी सोर्स. ओके, मग ह्या प्रत्येक पॉइंटनं आता काम काय करायचं, स्वतः सोर्स ऑफ लाईट सारखं काम करायचं. मग ह्यांना म्हणायचं सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. काय म्हणायचं? सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. सो सेकंडरी पॉइंट सोर्स इमिट सेकंडरी वेव्ह आणि ह्यांच्याकडून आपल्याला ह्या सेकंडरी वेव्ह अशा इमिट झालेल्या दिसणार आहे. ओके, जसं या प्रायमरीनं अशा वेव्ह दिल्या होत्या सेम तसे या सेकंडरी वेव्ह दिलेत बघा, ठीक आहे की नाही. आता हा प्रायमरी सोर्स जो आहे त्याच्याभोवती आपण हा एक काय काढला, स्पेरिकल वेव्ह फ्रंट काढला. त्याला आपण म्हणलो काय, प्रायमरी स्पेरिकल वेव्ह फ्रंट. मग तसं ह्या प्रत्येक सोर्सनी हे जे सेकंडरी वेव्ह सेंड आउट केलेत त्यांचा वेव्ह फ्रंट तयार नाही का होणार? त्यांचा सुद्धा वेव्ह फ्रंट तयार होऊ शकतो ना. मग त्याला नाव काय द्यायचं आपण, सेकंडरी वेव्ह फ्रंट. सेकंडरी सोर्स मुळे असणारा वेव्ह फ्रंट कोण, सेकंडरी वेव्ह फ्रंट. मग आता ह्याच्या भोवती परत आपल्याला वेव्ह फ्रंट काढायचे, ठीक आहे. आणि हे जे वेव्ह फ्रंट आहेत ना ते स्पेरिकल असणार आहे, पण आपण नेहमी त्यांचं फक्त फॉरवर्ड डायरेक्शन इमॅजिन करायची बरं का, फॉरवर्डच फक्त लक्षात घ्यायचं. ओके, इफ वी जॉईन द फायनल पोझिशन ऑफ द वेव्स वी गेट द सेकंडरी वेव्ह सरफेस. म्हणजे आता इथं बघा की हा सेकंडरी सोर्स आहे त्याच्याभोवती हा स्पेरिकल वेव्ह फ्रंट तयार झाला, हा सेकंडरी सोर्स आहे त्याच्याभोवती स्पेरिकल वेव्ह फ्रंट तयार झाला, हा सेकंडरी सोर्स आहे त्याच्याभोवती स्पेरिकल वेव्ह फ्रंट तयार झाला. आता इथे एक पॉइंट लक्षात घ्यायचं की हा जो पहिला सोर्स आहे, हा प्रायमरी सोर्स आहे, हा सगळ्याच दिशेनं म्हणजे पुढे मागे वर खाली सगळीकडे काय करतोय, लाईट सोर्स करतोय, लाईट इमिट करतोय. पण हे जे सेकंडरी आहेत ते मागं लाईट नाहीत पाठवत आहेत, फक्त पुढेच पाठवत आहेत बरं का. त्यामुळे पुढे वेव्ह आहेत कारण तो स्वतः सोर्स ऑफ लाईट नाहीच आहे. अंडरस्टँड? मग हा त्याचा जो स्पेरिकल वेव्ह फ्रंट काढलेला आहे, हा पहिल्या पॉईंटचा, हा दुसऱ्या पॉईंटचा, हा तिसऱ्या पॉईंटचा, यांना पुन्हा एक आपल्याला टँजेन्शियल कर्व काढता येतो. पुन्हा एक टँजेन्शियल आपण कर्व काढतो
आता हे जे छोटे छोटे वेव्ह आहेत आपण वेव्हलेट्स म्हणतोय, त्याला काय म्हणतोय? वेव्हलेट्स म्हणतोय. आणि इफ अ कॉमन सरफेस ऑफ टँजेंट, आता ह्या सगळ्यांना टँजेंशियल असणारा जर एक आपण सरफेस काढला तर वी गेट द सेकंडरी सोर्स. येस, सेकंडरी सरफेस, सेकंडरी वेव्ह सरफेस, सेकंडरी वेव्ह फ्रंट, अँड दिस इज कॉल्ड द न्यू सेकंडरी वेव्ह फ्रंट. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला हा एक्सप्लेन द ह्युगेन्स प्रिन्सिपल, ओके, अँड एक्सप्लेन द कन्स्ट्रक्शन ऑफ द स्पेरिकल वेव्ह फ्रंट असा एक क्वेश्चन परीक्षेमध्ये येऊ शकतो. ह्युगेन्स प्रिन्सिपल म्हणजे काय सांगा, आणि ऑन द बेसिस ऑफ ह्युगेन्स प्रिन्सिपल एक्सप्लेन द कन्स्ट्रक्शन ऑफ स्पेरिकल वेव्ह फ्रंट. तर त्याचे मुद्देचं उत्तर तुम्हाला लिहिता आली पाहिजे, ते तुम्ही नोट्स मध्ये बघू शकताय. इथं तुमचा हा पहिला प्रायमरी वेव्ह फ्रंट आहे, परत हा तुमचा सेकंडरी वेव्ह फ्रंट आहे. आपण पुन्हा एक वेळ बघायचं म्हणलं तर बघा की हा प्रायमरी सोर्स ऑफ लाईट आहे, त्याने ह्या प्रायमरी वेव्ह काय केलेत, येस, इमिट केलेले आहेत. त्यांचा एक विशिष्ट टाइम नंतर बघितलं तर हा एक पहिला काय तयार झाला, स्पेरिकल वेव्ह फ्रंट तयार झाला. ह्या स्पेरिकल वेव्ह फ्रंटचं वैशिष्ट्य काय, तर हे सगळे पॉईंट कुठं असतात, सेम फेज मध्ये असतात, सेम डिस्टन्सवर असतात. त्यातला प्रत्येक पॉईंट हा सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतो आणि इट स्टार्ट सेंडिंग आउट सेकंडरी वेव्ह. माझे सेकंडरी वेव्ह आहेत त्यांच्यामुळे त्यांच्या पण भोवती काय तयार होणार आहेत, वेव्ह फ्रंट तयार होणार आहेत. हे पण स्पेरिकल वेव्ह फ्रंट आहेत. आणि परत आपण ह्या सगळ्यांना टच होत जाणारा हा जो नवीन टँजेन्शियल सरफेस काढला त्याला आपण काय म्हणतो, सेकंडरी वेव्ह फ्रंट. तर शॉर्टकट मध्ये हे तुमचं सगळं ह्युगेन्स प्रिन्सिपल होतं. अंडरस्टँड? येस सर. ओके, गुड. आता ह्युगेन्स प्रिन्सिपल नंतर आपल्याला पुन्हा बघायचं की कन्स्ट्रक्शन ऑफ द स्पेरिकल वेव्ह फ्रंट अँड प्लेन वेव्ह फ्रंट. त्यातला पहिला जो स्पेरिकल वेव्ह फ्रंटचा पार्ट आहे तो तर आपला बऱ्यापैकी शिकूनच झालेला आहे. पुन्हा एक वेळ बघूया. कन्सिडर दिस इज अ स्पेरिकल वेव्ह फ्रंट. मग स्पेरिकल वेव्ह फ्रंट साठी आपल्याला काय काय कन्सिडर करावा लागतो, पॉइंट सोर्स. मग हा तुमचा पॉइंट सोर्स आहे, त्याच्यापासून या सगळ्या काय निघाल्या, प्रायमरी वेव्ह निघाल्या, बरोबर आहे. त्यांनी काय केलं, पीक्यू एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल केलं. ओके, सुरुवातीला जेव्हा ह्या वेव्ह सुरू झाल्या तेव्हा टाइम घेतला तो टी इज इक्वल टू 0 घेतलेला आहे. ठीक आहे, हा तुमचा टी इतक्या टाइम नंतर, म्हणजे टी सुरुवातीला म्हणजे जेव्हा लाईट स्टार्ट झाली तेव्हा इनिशिएट टाइम तुमचा 0 असणार आहे. त्यानंतर सी, त्यानंतर टी इतका टाइम असणार आहे. मग याने प्रत्येकाने जे डिस्टन्स ट्रॅव्हल केले ते सीटी इतका असणार आहे. मग सीटी एवढ्या डिस्टन्सवर हा जो तुम्हाला स्पियर मिळाला त्याला म्हणायचं प्रायमरी वेव्ह फ्रंट. ओके, आता ह्या प्रायमरी वेव्ह फ्रंट तर आपल्या लक्षात आला, पण अकॉर्डिंग टू ह्युगेन्स प्रिन्सिपल, ह्युगेन आपल्याला काय सांगितलंय की एव्हरी पॉइंट ऑन द प्रायमरी वेव्ह फ्रंट ऍक्ट्स ऍज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. मग हा पॉइंट ए, पॉइंट बी, पॉइंट सी जर आपण कन्सिडर केला तर हे तिघं पण आता कोण आहेत, सेकंडरी सोर्स ऑफ द लाईट आहेत. मग ते काय करतात, येस, दे स्टार्ट सेंडिंग आउट सेकंडरी वेव्ह. ते सेकंडरी सोर्स ऑफ लाईट आहेत त्यामुळे ते लगेच सेकंडरी वेव्ह सेंड आउट करायला चालू करतात. ठीक आहे, मग आणखीन टाइम टी इतक्या टाइम नंतर त्यांनी जो वेव्ह फ्रंट तयार केला असेल तो किती रेडियसचा केला असेल, तर यू नो दॅट डिस्टन्स इज व्हॉट, वेलॉसिटी इंटू टाइम. मग वेलॉसिटी ऑफ द लाईट असते सी, टाइम असतो टी. म्हणजे इथं तुम्हाला जो डिस्टन्स मिळणार आहे तो किती मिळणार आहे, येस, डिस्टन्स इज व्हॉट, स्पीड इंटू टाइम. मग तो सीटी एवढा डिस्टन्स मिळणार आहे. मग आता या ए पासून सीटी इतक्या डिस्टन्सवर, सी पासून बी पासून सीटी इतक्या डिस्टन्सवर, सी पासून पुन्हा सीटी इतक्या डिस्टन्सवर, म्हणजे एवढ्या रेडियसवर आपल्याला काय कन्सिडर करायला लागणार आहे, येस, सेकंडरी वेव्ह फ्रंट. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला आता एवढं कंपास मध्ये डिस्टन्स घ्यायचं सी इंटू टी एवढं, आणि आपण इथे सेकंडरी आर्क्स किंवा सेकंडरी ह्याचे सर्कल्स काढायला सुरुवात करायचे. ठीक आहे, हे कोण आहे, तर हे सेकंडरी वेव्ह फ्रंट आहे. हा सेकंडरी वेव्ह फ्रंट आहे कुणामुळं, ए या सोर्स मुळे. ठीक आहे, परत हा तुमचा बी या सोर्स मुळे आहे, परत हा सी या सोर्स मुळे आहे, आणि इथं तुम्हाला कॉमन यांना काय काढायचंय, टँजेन्शियल सरफेस काढायचंय. आता कॉमन टँजेन्शियल सरफेस काढला, येस, आणि हा जो कॉमन टँजेन्शियल सरफेस झाला तो कोण आहे, येस, सेकंडरी वेव्ह फ्रंट आहे. म्हणजे पी क्यू हा तुमचा प्रायमरी वेव्ह फ्रंट आहे आणि पी डॅश क्यू डॅश हा तुमचा सेकंडरी वेव्ह फ्रंट आहे. म्हणजे इथं तुम्ही काय शिकलात, कन्स्ट्रक्शन ऑफ द स्पेरिकल वेव्ह फ्रंट करायला तुम्ही शिकलात. आता पुन्हा काय होईल, पुन्हा ए डॅश, बी डॅश, सी डॅश हे काय म्हणून काम करतील, हे परत सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतील. आणि काय करतील, ते पुन्हा सेकंडरी वेव्ह सुरू करतील. आणि काय कराल तुम्ही, अजून आर्क काढाल आणि अजून आणखी एक वेव्ह फ्रंट काढाल. म्हणजे समजून चला की हा
पी डॅश क्यू डॅश आहे, तसं तुम्ही पी डबल डॅश क्यू डबल डॅश अशा पद्धतीनं एका पाठोपाठ एक कितीतरी तुम्ही स्फेरिकल वेव्हफ्रंट काढू शकता. इज इट क्लिअर? आणि अशा पद्धतीनं भरपूर तुम्ही वेव्हफ्रंट काढू शकता. आता न एक्सप्लेन करता सुद्धा तुम्हाला हे पुढचा पार्ट कळणार आहे. कन्स्ट्रक्शन ऑफ द प्लेन वेव्हफ्रंट. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा सोर्स इन्फिनिटीला असतो तेव्हा जो मिळणारा वेव्हफ्रंट असतो तो कसा असतो? प्लेन वेव्हफ्रंट असतो. हे वेव्ह नॉर्मल एकमेकाला पॅरलल असतात, बरोबर आहे? मग हा तुमचा प्लेन वेव्हफ्रंट झाला. मग याच्यावरचा सुद्धा प्रत्येक पॉईंट काय म्हणून काम करणार? सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. तो काय करणार? सेकंडरी वेव्ह सेंड करणार. येस येस, बरोबर. येस. आणि तिथं परत तुम्हाला काय काढावं लागणार? एवढे आर्स काढावे लागणार सिटी एवढ्या डिस्टन्सवर. परत यांना आपण टँजंट काढणार आणि इथं जो टँजंट काढला जाईल तो काय म्हणून काम करेल? जसा हा पी क्यू हा प्रायमरी वेव्हफ्रंट आहे, तसा पी डॅश क्यू डॅश हा काय बनला? सेकंडरी वेव्हफ्रंट. अँड द स्टोरी विल गो ऑन रिपीटिंग. ओके, सो दिस इज अबाउट द कन्स्ट्रक्शन ऑफ द प्लेन वेव्हफ्रंट.